अनंत टीदे रिफ्रेश हमी। शैलेश परब असो किंवा इतर कोणी असो, ह्या ठिकाणी कोणाचंही खच्चीकरण केलं जात नाही। त्या ठिकाणी ज्या ठिकाणी शैलेश परब यांचं काम मुंबईमध्ये होतं, त्या मतदारसंघाचे विधानसभेचे त्यावेळचे विद्यमान आमदार यांनी पक्षांतर केल्यामुळे त्या ठिकाणी शैलेश परब यांना संधी द्यावी, त्या अनुषंगानं तिथं संपर्क वाढवण्यासाठी शैलेश परब यांना मुंबईमध्ये बोलवलं गेलं आणि स्थानिकांना इथं संधी देण्यात यावी, ज्याने अनेक वर्षे ह्या संघटनेमध्ये काम केलं असा प्रामाणिक हेतू आणि इच्छा खासदार विनायक राऊत साहेबांची असल्यामुळे त्यांना तिथं बोलवलं गेलं आणि इथल्या मतदारसंघाची जबाबदारी आम्ही ह्या ठिकाणी जे व्यासपीठावर आम्ही बसलेलो आमच्यावर देण्यात आली। नाही, आम्ही प्राधान्याने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामधील जे आम्ही इच्छुक आहोत त्यांना द्यावीच अशा प्रकारचा आमचा अट्टास आहे आणि आग्रह आहे। त्याचबरोबर ह्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सावंतवाडीमधून कणकवलीमधून सुद्धा संतेची पार्क सतीश चव्हाण यांनी उमेदवारी मागितलेली आहे, त्याचाही विचार आमचे नेते मंडळी करीत आहेत। परंतु आपल्याकडनं जे मला समजलं की जर राजन तेली आले तर आपण काय करू, तर मी संघटना वाढीसाठी राजन तेली यांचे आम्ही स्वागत करू अशा प्रकारचं मत आहे। पण त्यांना उमेदवारी देणं किंवा बाकीचे काय जबाबदारी देणं हा पक्ष नेतृत्वाची जबाबदारी आहे, ते आज देतील तो आम्ही मान्य करू 100%। जर राजन तेलींना संघटनेनं तिकीट दिलं आणि त्या ठिकाणी जबाबदारी आमच्यावर दिली तर आम्हाला ते काम करावं लागेल आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार पक्षप्रमुखांना आम्ही देऊ। उमेदवार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा फिक्स झालेला नाही, ह्या संदर्भात मला असं वाटतं चर्चा करण्यापेक्षा गेली 15 वर्ष दीपक भाई केसरकर यांच्याबद्दल प्रचंड असंतोष आणि उद्रेक या मतदारसंघामध्ये आहे। खरं तर कालच्या विधानसभेमध्ये फार मोठी जबाबदारी मतदारांची आम्ही घेतलेली होती आणि त्यांना पुश केलेलं होतं, त्यामुळे तिसऱ्यांदा दीपक केसरकर त्या ठिकाणी निवडून आलेले होते। राजन तेली जर पक्षामध्ये आले तर त्यांचे ह्या ठिकाणी स्वागत आहे, पण त्यांना पक्षामध्ये घेणं आणि त्यांना उमेदवारी देणं हा संपूर्ण निर्णय हा आमच्या पक्षप्रमुखावरती आहे, ज्यामुळे पक्षप्रमुख जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।